नमस्कार मित्रांनो, आम्ही तंत्रस्नेही या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे। बघा, आजच्या काइनमास्टर भाग 8 मध्ये आपण काइनमास्टरवर ऑफिशियल व्हिडिओ कसा बनवायचा, म्हणजेच काइनमास्टरवरील जो वॉटरमार्क लोगो आहे तो लोगो आपण कशाप्रकारे रिमूव्ह करायचा एकदम सोप्या पद्धतीने पाहणार आहोत। त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा। तर चला व्हिडिओ सुरू करूया। तर बघा, सर्वप्रथम आपण काइनमास्टर लोगो काय असतो आणि तो व्हिडिओमध्ये कसा दिसतो आपण ते पाहणार आहोत। काइनमास्टर लोगो असलेला एक व्हिडिओ आपण पाहणार आहोत। तर बघा, आता हा व्हिडिओ आहे। आता याला बघा, आपण चालू केला। बघा, इथं आपल्याला या उजव्या साईडला कोपऱ्यात इथं आपल्याला मेड विथ काइनमास्टर अशा प्रकारे एक आपल्याला लोगो दिसत आहे, हा लोगो। तर आता हा लोगो आपल्याला हटवायचा आहे। तर हा लोगो हटवल्यानंतर आपल्याला कशाप्रकारे व्हिडिओ दिसतो ते सुद्धा आपण एका व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तर बघा, आता एक दुसरा व्हिडिओ मी लावतो, त्याच्यामध्ये लोगो हटवलेला आहे। तर बघा, आता हा व्हिडिओ आहे। या व्हिडिओमध्ये आता लोगो नाही आहे। बघा, इथं उजव्या साईडला लोगो दिसतो का नाही। आता हे दोन्ही व्हिडिओ आपण काइनमास्टरवरच बनवलेले आहेत। तर आता हा लोगो कसा हटवायचा आपण आता एकदम सोप्या पद्धतीनं पाहणार आहोत। तर बघा, काइनमास्टर वॉटरमार्क आहे तो लोगो आता हटवण्याची काय पद्धत आहे तर आता आपण बघूया। तर बघा, आपल्याला मेथड काय आहे, इन्स्टॉल काइनमास्टर फ्रॉम गुगल प्ले स्टोअर। म्हणजे सर्वप्रथम आपण प्ले स्टोअरवरून काइनमास्टर ॲप इन्स्टॉल करायचं, ओपन इट अँड क्रिएट व्हिडिओ, आणि त्याच्यामध्ये एक व्हिडिओ आपण बनवायचा, क्रिएट करायचा। नंतर आपण नाव इन्स्टॉल इट, नंतर ते अनइन्स्टॉल करून टाकायचं, आणि आफ्टर अनइन्स्टॉलिंग इट डाउनलोड काइनमास्टर मोड ॲप। नंतर आपल्याला एक काइनमास्टरचं लिंक दिलेली आहे मी, त्या लिंकवर क्लिक करून ते ॲप डाउनलोड करायचं आहे, आणि त्यानंतर आपण आपले व्हिडिओ बनवायचे आहेत। आपल्या व्हिडिओतील जो काइनमास्टर लोगो आहे तो लोगो निघून जाईल, म्हणजे विदाऊट काइनमास्टर वॉटरमार्क आपण व्हिडिओ अपलोड करू शकतो ऑफिशियली। तर बघा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर आपण कशाप्रकारे डाउनलोड करायचं ते आता आपण पाहणार आहोत। तर बघा, सर्वप्रथम आपण त्यासाठी आपला मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर आपण ओपन करायचं, आणि क्रोम ब्राउझरमध्ये आपल्याला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, ती लिंक आपण इथं पेस्ट करायची आणि ती लिंक आपण ओपन करायची। त्याच्यामध्ये आपल्याला काइनमास्टरचं विदाऊट वॉटरमार्कचे जे फाईल आहेत त्या फाईल आपल्याला डाउनलोड करता येतात। तर बघा, आता डिजिट बिन अशा प्रकारे वेबसाईट आहे ती। आता याच्यात आपल्याला खाली यायचं आहे। बघा, इथं आपल्याला काय दिसते, काइनमास्टर 4.13.7 लेटेस्ट व्हर्जन, आणि काइनमास्टर ओल्डर व्हर्जन, आणि काइनमास्टर मोड APK क्रोमा अनलॉक 2020। तर आपल्याला हे काइनमास्टर मोड APK क्रोमा अनलॉक 2020वर क्लिक करायचं आहे, म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये जे फाईल आहे ते फाईल आपल्याला डाउनलोड करता येईल। तर बघा, आता खाली आल्यानंतर आपल्याला इथं आपल्याला रनिंग ऑल अँड्रॉइड OS काइनमास्टर प्रो फुल 4.8.13 52 MB, काइनमास्टर प्रो फुल 64 MB, काइनमास्टर प्रो फुल 87 MB, आणि काइनमास्टर 73 MB अशा प्रकारे व्हर्जन आहेत। तर आपण याच्यातील कुठलीही एक फाईल डाउनलोड करू शकतो, त्यावर क्लिक करून, आणि नंतर डाउनलोड केल्यानंतर आपण ती फाईल इन्स्टॉल करू शकतो, आणि ते ॲप आपलं रनिंग होईल, आणि त्यामध्ये आपण व्हिडिओ बनवू शकतो। तर आता साईजनुसार काय बघा, 52 MB, 64 MB, 87 MB। 87 MBचं जर काइनमास्टर तुम्ही अपलोड केलं, आता मी जे काइनमास्टर वापरतो ते 87 MBचं आहे, कारण त्याच्यामध्ये आपल्याला फुल HDच्या वरचे सुद्धा व्हिडिओ आपल्याला बनवता येतात। तर बघा, आपल्या मोबाईलची साईज पाहून तुम्ही जे व्हर्जन असेल ते व्हर्जन तुम्ही डाउनलोड करू शकता, 52 MB सुद्धा करू शकता, 64 सुद्धा करू शकता। तर अशा प्रकारे तुम्ही विदाऊट वॉटरमार्कवाला काइनमास्टर वापरू शकता। कुठलाही त्याचा साईड इफेक्ट नाही, आपल्या मोबाईलला कुठलाही त्याचा धोकादायक हे होणार नाही आहे। निश्चितच ते चांगला ॲप आहे। तर डाउनलोड करा आणि व्हिडिओ बनवा, ऑफिशियल व्हिडिओ बनवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा। धन्यवाद।